प्रियदर्शी अकॅडमी जॉईन केली. मी प्रियदर्शी ऍक्टिंग अकॅडमीचा स्टुडंट आहे. गिरीश सरांचं मी वाचलं होतं की ते ऍक्टिंगचे क्लासेस घेतात म्हणून. वाचून मी आलो इथं तर मला थोडी म्हणजे त्यांनी माहिती देताना मला त्यांच्याकडनं कळलं. त्यांचं जे बोलणं बघून मला थोडं धीर आला की ही व्यक्ती आपल्यासाठी काहीतरी करू शकेल. गिरीश सर असतील यांच्याबाबत मी नाही म्हणजे एकदम जे कनेक्ट होतं ना ते कनेक्ट होऊन सांगतात ते आपलं म्हणजे एक छोटा मुलगा म्हणजे या सोबत काय म्हणतो आपण आई आणि आई आणि मुलाचं नातं कसं असतं त्या नात्याप्रमाणे ते सांगतात आणि ते इतकं आम्हाला ते कनेक्ट होतं आणि ते त्यानुसार ते सांगतात ना आम्हाला खूप भारी म्हणजे एकदम. गिरीश सर त्यांनी माझं बोलणं सुधारलं. ऑब्झर्वेशन कसं करायचं हे शिकवलं. कुठलं वाक्य कसं बोलायचं हे शिकवलं. त्यांच्यामध्ये माझं बोलणं बोलण्याची पद्धत कुठल्या वाक्याला कुठं स्टॉप देऊन कसं बोलायचं हे त्यांच्याकडून शिकलो. जेव्हा मी क्लासमध्ये आले तेव्हा गिरीश सरांनी खूप मला म्हणजे कॉन्फिडंट केलं. खूप जास्त शिकण्याजोगत आहे. आमची माझा कॉन्फिडन्स बिल्ड झाला कोर्समध्ये. ऑब्झर्वेशन स्किल खूप जास्त प्रमाणात वाढली. एक ऍक्टर कसा असायला हवा ते यामधून शिकलो. मी नंतर गिरीश सरांचं तर विचारायलाच नको कारण त्यांनी ऍक्टिंग कशी करायची हे शिकवलं. कसं आपलं मत मांडायचं त्यांनी माझ्यातला आत्मविश्वास थोडा जागवला. मी आधी थोडं बोलायला घाबरायचो हो म्हणजे असं कुणी कोणाशी बोलायचं म्हणतो मला थोडी लाज वाटायची. ते म्हणजे लाज हा शब्द काढून टाक बिंदास पुढे जग जे मनात येते ते कर. मी तसं करत गेलो आणि आता मी बोलू शकतो चार चौकात म्हणजे असं मोठे असं हसू शकतो रडायचं म्हणजे तसं रडू शकतो. ऍक्टिंगमधले खूप छोटे छोटे बारकावे त्यांनी शिकवले नवरस शिकवले आणि मी रिलॅक्स आहोत. चार पाच दिवसच क्लास झाले इतकं भारी फील वाटते. फार मजेत आणि फ्रीली खूप ऍक्टिंग करून घेतली आणि डिटेल सगळं सांगितलं. तसं बोलणं बोलण्याची पद्धत कुठल्या वाक्याला कुठं स्टॉप देऊन कसं बोलायचं हे त्यांच्याकडून शिकलो. माझं काहीतरी चेंज झालंय मला काहीतरी दिशा मिळाली. एकंदरीतच आपण डे टू डे लाईफमध्ये जगण्यासाठी सुद्धा खूप जास्त उपयोगी पडणारे फॅक्ट असतात ते सुद्धा या क्लासमधून शिकण्यास मिळालं. आत्मविश्वास भेटला थोडा आणि सांगितलं की कसं कॅम्पसवर कसं बोललं पाहिजे कसं फिरलं पाहिजे कसा लुक दिला पाहिजे हे त्यांच्याकडून शिकलो. कॅमेरा ऍक्टिंग सुद्धा घेतली. खूप बारकाव्यांनी सांगितलं की आज जर का मी कुठे बाहेर ऍक्टिंगसाठी गेले कुठं शूटला गेले तर मी खूप कॉन्फिडंट राहून जाऊ शकते. यासाठी थँक्यू सो मच. पहिलाच प्रश्न असा होता की माझा ऍक्टिंग मध्ये करिअर होईल का आणि माझा पण माझं नाही झालं तरी असं वाटतं की नाही झालं तरी मला या गोष्टी शिकायला भेटल्या खरंच खूप छान वाटतंय. त्यांच्या आशीर्वादामुळे थोडं मी इथपर्यंत पोहोचलोय. थोडा अजून त्यांचं सहकार्य भेटलं तर अजून मी खूप मोठा होईल हे त्यांच्या आशीर्वादामुळेच. धन्यवाद प्रियदर्शी. तर थँक्यू सो मच प्रियदर्शी.